नमस्कार. छायाच रेसिपीच्या किचनमध्ये मी छाया येole तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत आल्यापासून सुंठ कसं बनवायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. पावसाळा जवळ आलेला आहे आणि पावसाळ्यात सगळ्यांना आल्याचा चहा हवाच असतो किंवा आपण चहाचा मसाला बनवतो, त्याच्यासाठी सुंठ हे आपल्याला लागतंच. तर आल्यापासून आज सुंठ बनवून बघायचं आहे. अगदी छान आणि 100% शुद्ध असं सुंठ हे आपलं घरच्या घरी बनवायचं आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, आवडला तर लाईक करायचा आहे आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करून ऑलच्या बेलला क्लिक करायचं आहे आणि मला सपोर्ट पण करायचा आहे. तर आज आपण इथे आल्यापासून सुंठाची पावडर कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. हे अर्धा किलो आलं इथे मी घेतलेलं आहे. हे मी 2 दिवस पाण्यात भिजू घातलेलं होतं आणि त्याचं पाणी पण चेंज केलेलं होतं. त्याला खूप माती होती, ते अगदी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि सुंठ पावडर जर तुम्हाला बनवायची असेल तर आलं आधी स्वच्छ धुवून आणि कोरडं करून घ्यायचं आहे. धुतल्यामुळे सुंठ पावडर ही अगदी पांढरी शुभ्र होते छान. आता हे आलं आपण बारीक तुकडे करून घ्यायचे किंवा किसून घ्यायचं आहे. तर इथे मी बटाट्याच्या वेफर्सच्या मशीनने पातळ काप करून घेणार आहे याचे आणि त्यानंतर याला उन्हात वाळवायला घालायचं आहे. आपल्याला त्यावर जाळीची झाकणी ठेवायची किंवा पातळ कपडा टाकायचा आहे, म्हणजे बाहेरची धूळ त्यावर बसणार नाही. तर प्रथम आपण याला पातळ स्लाईसमध्ये बनवून घेऊया. इथे मी बटाट्याच्या वेफरचं मशीन घेतलेलं आहे आणि हे आल्याचे आपल्याला पातळ स्लाईस करून घ्यायचे आहेत. अगदी पातळ स्लाईस केल्यामुळे ते पटकन सुकेल आणि सुकायला ठेवताना त्यावर पातळ कपडा घालायचा किंवा चाळणी असेल बारीक तर ती टाकायची आहे. बघा अगदी पातळ स्लाईस मी बनवलेले आहेत आणि ह्या पद्धतीने स्लाईस बनवायचे आहेत आपल्याला. आपल्याला पाहिजे त्या आकारात कापून घ्यायचं आहे किंवा किसून घ्यायचं आहे. जाड किसणीने किसलं तरी पण चालेल, तुम्हाला ज्याच्याने जमत असेल त्याच्याने करायचं आहे. बघा किती छान स्लाईस झालेले आहेत. आता हे आपण बिना शिलाईचं करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर अजून जास्त पांढरी सुंठ पावडर हवी असेल तर याला शिलणीने शिलून घ्यायचं आहे. हे नाही शिललं तरी पण चालेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवायचं आहे. हे शिलून घेतलं तर पावडर अजून पांढरी होते छान. हे सर्व टरफले काढून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने आलं शिलून घ्यायचं आहे आणि मग हे पातळ स्लाईस करून किंवा किसून घ्यायचं आहे आणि मग उन्हात वाळवायला ठेवायचं आहे. आलं स्वच्छ असेल अगदी तर एवढा धुवायला त्याला त्रास नाही होत, पण त्याला जर खूप माती असेल तर मग अगदी 2 दिवस ते पाण्यात सोडून द्यायचं आहे आणि त्याचं पाणी बदलायचं आहे. ह्या पद्धतीने आलं शिलायचं आहे. आता पावसाळा जवळ आला आहे, आपल्याला चहाचा मसाला बनवावा लागतो. चहाच्या मसाल्यासाठी सुंठ पावडरचा आपण उपयोग करतो. चहाच्या मसाल्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आधी आपण सुंठ पावडर बनवून घ्यायची आहे आणि मग आपण चहाच्या मसाल्याची रेसिपी बनवूया. इथे मी हे एवढं आलं शिलून घेतलेलं आहे. आता आपण याच्या पण स्लाईस करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही शिलून केलं तरी चालेल किंवा नाही शिललं तरी चालेल.
पण मग शिलायचं नसेल तर ते अगदी क्लीन झालं पाहिजे, तरच आपली सुंठ पावडर पांढरी शुभ्र येईल. मी ही आधी बनवलेली सुंठ पावडर आहे, तुम्हाला दाखवते. बघा किती छान झालेली आहे, अगदी पांढरी शुभ्र. तर अशी पावडर तुमची झाली पाहिजे. आता ही माझी एवढीच शिल्लक आहे आणि ह्या पद्धतीने पावडर आपल्याला बनवायची आहे. याचा सुगंध इतका सुंदर येतो, जो तुम्हाला आपण बाहेरून जे सुंठ आणतो त्याचा सुगंध कधीच येणार नाही, एवढा छान सुगंध याचा येतो. आणि ही आपली अगदी 100% शुद्ध पावडर आहे. ह्या पद्धतीने आपण बनवायची आहे. आता हे पूर्ण आपण याला स्लाईसमध्ये करून घेऊया. आपल्या ह्या वेफरच्या मशीनने थोडासा वेळ लागतो बनवायला, कारण ते आडवं उभं त्याचा शेप जो असतो तो थोडा वाकडा तिरपा असतो. किसून जर घेतलं तर ते जास्त सोपं पडतं. पण किसल्यानंतर काय होतं, थोडं पाणी सुटतं त्याला, त्यामुळे ही प्रोसेस करायची आहे. याला थोडा वेळ लागला तरी चालेल, पण मग हे असे पीस पटकन सुकतात. मग शक्यतोवर उन्हातच वाळवायचं. जर ऊन नसेल तर मग 2 ते 3 दिवस फॅनखाली ठेवायचं आहे, अगदी हवेशीर, म्हणजे ते पटकन सुकेल. चहाच्या मसाल्यात घरच्या सुंठाचा वास एवढा सुंदर असतो, चहाचा मसाला, आणि चहा पण खूप छान होतो. त्यामुळे चहा बनवतानाच त्याचा स्मेल एवढा सुंदर येतो. आता इथे आपण या आल्याच्या स्लाईस करून घेतलेल्या आहेत. अगदी पातळ स्लाईस करायच्या. कुठल्याही शेपमध्ये झाल्या तरी चालतील, फक्त पातळ झाल्या पाहिजे, कारण त्या पटकन सुकतात म्हणून. तर आता आपण हे उन्हात ठेवूया. त्यावर जाळी झाकून देणार आहे, किंवा पांढरा कपडा टाकायचा आहे पातळ असला तर. हे अगदी मोकळं करून टाकायचं आहे. हे मी थोडं मोठ्या ताटात शिफ्ट करून घेते. बाकीचं आपण यामध्ये टाकूया प्लेटमध्ये, कारण ते अगदी मोकळं टाकायचं. आता इथे मी हे 2 ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. हे आता आपण उन्हात ठेवूया आणि जाळीने झाकून देऊया, किंवा त्यावर पातळ कपडा टाकून देऊया. सुकल्यानंतर मी हे तुम्हाला दाखवते. तुमच्याकडे ऊन नसेल तर फॅनखाली वाळवायचं आहे. थोडा वेळ लागतो, पण छान वाळलं जातं. फॅनखाली जरी टाकलं तरी त्यावर कपडा टाकायचाच आहे आपल्याला, कारण कुठलीही धूळ त्यावर बसता कामा नये. इथे हे वाळलेलं आलं जे आहे ते मी तुम्हाला दाखवते आहे. मग अगदी छान वाळून गेलं आहे, असं तुकडं झालं पाहिजे त्याचं. हे मी थोडं उन्हात आणि थोडं पंख्याखाली वाळवलं आहे, कारण बाहेरचं वातावरण थोडं पावसाचं झालेलं होतं. तर आता आपण हे वाळलेलं आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. याची पावडर आपल्याला बनवायची आहे, सुंठ पावडर. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. वाळल्यानंतर ते अगदी थोडं झालेलं आहे. आता आपण याची पावडर बनवून घ्यायची आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आपण हे उघडून बघूया. उघडायची घाई नाही करायची, कारण ती पावडर अंगावर येते, मग उडते, नाकातोंडात जाते, मग आपल्या ठसका येतो. तसं नाही करायचं. हे अजून आपण 2 ते 3 मिनिटासाठी फिरवून घेऊया. मिक्सर थांबवायचं आणि चालवायचं आहे नंतर, कारण ते काही जाड कण राहिले असतील तर ते बारीक होऊन जातील.
मग आपण याला चाळून घेऊया. मग अगदी छान बारीक पावडर झालेली आहे. आपण ही चाळून घेऊया आता ताटात. इथे मी ही चाळणी घेतलेली आहे मैद्याची. चाळून घेऊया. याचा स्मेल इतका सुंदर येतो आहे आणि बनवताना शिंका पण येतात त्याच्यात, तर थोडंसं काळजी घ्यायची आहे. हे बघा, हे एवढं त्यातलं वरचं निघालेलं आहे. हे पण मी चहाला वापरून टाकणार आहे. हे फेकायचं नाही. हवा येते त्यामुळे उडते आहे पावडर थोडी. तर हे आपण चहाला वापरून घेऊया नंतर. आता ही पावडर आपण बरणीत भरूया. आपण ह्या बरणीत ती भरूया. बघा किती छान पावडर झालेली आहे. ही घरची पावडर आहे त्यामुळे त्याचा रंग पण छान आलेला आहे आणि अशीच बनवायची आहे. आता पावसाळा आलेला आहे. आलं भरपूर प्रमाणात उपलब्ध असतंच, पण याचा चहा खूप छान होतो मसाल्याचा. अशा पद्धतीने सुंठ पावडर बनवायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.